हो राजाराम चराडकर शिरोवणी घालून मानग्यांक आपोवपाची संवय। ताची शिरोवणी आयकून मानगी ना थंयच्यान धडेर पावतात। 5 वर्सां फाटीं हे न्हंयत 2 मानगी आयिल्लीं। तांकां राजाराम पोल्ट्रींतली कोंबड्यांची वेस्ट खावंक घालतालो। मानग्यांचो आंकडो आतां वाडत चल्ला। ही मानगी आतां त्या वाठारांतले स्पेशल एट्रॅक्शन आकर्शण जाल्यात। इन्सुलीची ही सुवात मानग्यांचो शो पळोवन टुरिस्ट स्पॉट जाला। ही नदी आपण जी पाहता ती इन्सुलीमधून नदी वाहते, ती तेरेखोल नदी। इथे साधारण 5 ते 6 वर्ष झाली या मगरी इथे वास्तव्यास आहेत। जवळजवळ 40 ते 45 मगरी इथे आहेत आणि त्या पहिल्यापासून अजूनपर्यंत ह्या 4-5 वर्षाच्या कालावधीत एकाही माणसाला अपाय झाला नाही त्यांच्यामुळे, किंवा गुरंढोरं जातात मधनं जे आपण दिसतोय त्याच्यामधनं गुरं जातात, ते माणसं जातात, त्यांना काही प्रॉब्लेम होत नाही। त्या बाजूला वाफुली, या बाजूला इन्सुली असा गाव आहे इथे वसलेला आणि 4-5 वर्ष ते आहेत। अजून काय कोणाचा प्रॉब्लेम काय नाही करत त्यांनी। बरं, इथं जे दिवसेंदिवस वाढत आहेत त्याच्या संदर्भात काय की त्यांनी अंडी इथं घालतायत काय किंवा आणून कोणी सोडतायत काय? नाही, इथे त्या बाजूला आपण बघा त्या साईडला त्यांचं असं अंड्यासाठी जागा आहे, तिथे ते वाळूमध्ये अंडी घालतात आणि त्यांची दरवर्षी उत्पत्ती होते त्या अंड्यातून। 5 वर्षा अगोदर इथं अंदाजे किती होती? 5 वर्षापूर्वी फक्त 2च होत्या। हा, त्याच्यानंतर त्यांची उत्पत्ती झाली। आता अंदाजे 40 ते 45 मगरी आहेत। आणि इथं पर्यटक दृष्ट्या ती पाहण्यासाठी कोण येत आहेत का? हो, इथे येतात बऱ्यापैकी लोक। सांगली, कोल्हापूर, गोव्यातून येतात। अलीकडे ते कळंगूट बीचवरनं ते येतात। आमच्या इथे टुरिझमचं आहे, डीके टुरिझम आहे ते येतात, द्वारका टुरिझम आहे ते माणसं येतात। त्यांना बऱ्यापैकी माणसं ओळखाची आहे, वृत्ती आहे त्यांची, कारण ते पहिल्यापासूनच आता माझ्या सहवासात आहे 5-6 वर्ष आहेत। आम्ही घरातल्यानी पण बघितले शिटी मारून तर येत नाहीत त्या, आणि मी पहिल्यापासून मारतो शिटी, तर माझ्या शिटीला दात देतात आणि मी त्यांना काहीतरी खावं टाकून सवय केली इकडे बोलायची, ते येतात तसे। मग तुम्ही शिटी वाजवल्यानंतर सगळी जण येतात? हो, सगळे जण येतात। मग तुम्ही काय त्यांना खाद्य असं घालताय? खाद्य म्हणजे पोल्ट्रीचं जे वेस्टेज असतं ते त्यांच्यासाठी चांगलं, मग ते घालतो फक्त। हो, महाराष्ट्र आमचे पालकमंत्री बाबा एके सरकारने येऊन पाहणी केली। त्यांनी चांदा ते बांधा या योजनेमधनं पर्यटन दृष्ट्या काहीतरी करायला मिळेल असं आश्वासन दिलंय, किंवा फॉरेस्टचे जे आमचे डिपार्टमेंट आहेत त्यांनी पण येऊन बघून गेले, त्यांनी पण सांगितलं एक डॅम करूया म्हणून भविष्यात। प्रुडंटा खातीर विनोद मेथर।